मंडळी, तर आज आपण बनवून राहिलो कडुलिंबाच्या फुलाचा रायता. ते मार्च एप्रिल महिन्यामध्ये कडुलिंबाच्या झाडाला फुल लागते. हे खूप औषधी गुणकारी राहते. हे फुलं वर्षातून एकदा तरी खायलाच पाहिजे. गुढीपाडव्याच्या तितक्यात येते हे फुलं. हे तोडून घ्यायचे. डायबिटीसच्या लोकांसाठी आणि पोटातले जंतगिंत मरून जाते हे खाल्लं की. हे एका ताटलीत तोडून घेतले आपण फुलं आणि उन्हात वाळवायला ठेवून द्यायचे. मी उन्हात वाळले का मग बाटलीत ठेवून आपण वर्षभर वापरू शकतो. हे सगळं साहित्य लागणार आहे आपल्याला. कडुलिंबाचे फुलं वाळलेले, दही 1 वाटी, साखर, मीठ चवीनुसार, फोडणीसाठी तूप. तुम्ही तेल पण वापरू शकता. तुपात अजून चांगली चव येते. तर आता हे दही चांगलं घुसळून घ्यायचं. त्यात साखर टाकून घ्यायची. आता दही आंबट आहे म्हणून साखर टाकली मी, तुम्ही नाही पण टाकू शकता. मीठ, चांगलं टाकून घुसळून घ्यायचं. आता फोडणी तयार करून घेऊ आपण. फोडणीसाठी 1 चम्मच कढई तापायला ठेवायची. 1 चम्मच तूप टाकायचं. जास्त गरम नाही करायचं त्याला. आणि मग 1 चम्मच फुलं टाकायची कडुलिंबाची. जास्त जळून द्यायचं याला. पटकन बंद करून टाकायचं गॅस. हे झालं की हे आपण फोडणी आपल्या दह्यात टाकून घ्यायची. खूपच साधी सरळ सोपी रेसिपी आहे. याच्यात मोहरी जिरं काय टाकायचं नाही आहे फोडणीत. कडुलिंबाच्याच फुलाची चव द्यायची. तेच चांगली लागते मस्त. बिलकुल कडू लागत नाही. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.